नमस्कार, मी आरती सावंत. आजचं शेड्यूल मी तुम्हाला दाखवणार आहे. आज खरंच मला उशीर झाला उठायला. पण ठीक आहे, कारण का माझ्या बिझी शेड्यूलमुळे मला उशीर झाला. नॉर्मली मी लवकर उठते आणि सगळ्या रूटीन व्यवस्थितप्रमाणे होतात. पण काल मी जास्तच थकलेली, तर मला उठायलाच उशीर झाला. पण ठीक आहे, कधी ना कधी या गोष्टी होतात. माणूस आहे आणि आता मी माझं डेली रुटीन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे काही मी गोष्टी करते त्या तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्ही माझी फॅमिली आहात, यूट्यूब फॅमिली आहेत आणि मी मी रोजचं जेवढा तुम्हाला माझ्याकडून चांगल्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ब्लेस यू. थँक्यू. गॉड ब्लेस यू. आणि आता मी सुरुवात करते माझ्या कामाला. मला जेवणसुद्धा बनवायचं आहे, नाश्ता, जेवण आणि मुलीला शाळेतसुद्धा सोडायचं आहे. तर असं माझा आजचा डेली रुटीन शेड्यूल आहे. बघूया आता स्टेप बाय स्टेप आणि सगळ्या गोष्टी करते. तर चला तर मग आता मी सकाळची सुरुवात माझी भांडी ठेवण्यापासून सुरुवात होत आहे. तर रात्रीची भांडी घासून ठेवलेली, टपामध्ये ठेवलेली, ती मी साईड बाय साईड ठेवत आहे. ताटं, वाटी आणि पेल्हा, अशा कढई हे जागेवर ठेवत आहे. आणि ज्या गोष्टी मला आता लागणार आहेत त्याही भांडी मी साईडला ठेवत आहे. आणि हे मी रात्री ठेवून देते, एक्सेस पाणी ते निघून जातं. आणि मला ही ॲक्च्युली सवय होती, जर जास्त भांडी असेल तर मी टपमध्ये ठेवते, तर थोडीफार असतील तर मी ताबडतोब स्टँडवर लावून ठेवते. आता मी सुरुवात करत आहे मसूरची डाळ. तर मला जेवढी हवी आहे, मी 2 टायमाची मसूरची डाळ बनवणार आहे. ती स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे 2 ते 3 वेळा. आणि पाणी काढून आता मी पाणी नॉर्मली पाणी आलेलं, त्यामुळे नळाचं पाणी मी वापरत आहे. तर स्वच्छ धुवून घेतली मसूरची डाळ आणि चांगली पाणी घेऊन चांगलं पाणी घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी टॉमॅटो अर्धा टॉमॅटो वापरणार आहे आणि अर्धा टॉमॅटो मी ठेवून देणार आहे सलाडसाठी. तर मला एवढा अर्धा टॉमॅटो बस होतो मसूरच्या डाळीला. जर तुम्हाला एक अख्खा टॉमॅटो घालायचा असेल तर तुम्ही घालू शकतात. असा टॉमॅटो मी मसूरच्या डाळीमध्ये घातलेला आहे आणि कुकरमध्येच गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. आणि मसूरची डाळ मी 2 किंवा 3 शिट्ट्या करायचा, जास्त करू नका, नाहीतर मसूरची डाळ एकदम अशी घट्ट अशी होईल. तर आता मी ब्रेकफास्ट बनवणार आहे. नाश्त्यासाठी मी रवा बनवणार आहे. मला खूप दिवसापासून मला रवा बनवायचा होता. त्यासाठी ज्या गोष्टी ड्रायफ्रूट्स लागतात त्या मी घेत आहे. बदाम, काजू. आणि आता मला रवा घ्यायचा होता, त्यामुळे मी आता स्टीलच्या डब्यामध्ये मी रवा जमा करून ठेवते, म्हणजे स्टोअर करून ठेवते. आणि जागेवर अशी भांडी लावून ठेवते. त्यामुळे मला असे लाईनीत ठेवायला आवडतात. आणि मला जेवढे बदाम हवे आहेत मी 5 घेते, कारण का मला जेवढे हवे तेवढे मी घेते. तुम्हाला जर जेवढे हवे असतील तर तेवढे तुम्ही घेऊ शकतात. काजू, बदाम आता आपण चॉपिंग करायला सुरुवात करूया. माझ्याकडे चॉपिंग बोर्ड पण आहे ड्रायफ्रूट्ससाठी, पण थोडेसेच होते, त्यामुळे मी चॉपिंग बोर्डसाठी करत आहे. आणि आता सुरुवात करूया. 1.5 चमचा मी साजूक तूप घेतलेलं आणि हा जाडा रवा आहे. 1 पेला घेतलेला आणि रवा चांगला असा स्लो गॅसवर भाजून घ्यायचा अशा प्रकारे. आता मी काजू, बदाम घालत आहे आणि 1 पेल्याला 2 पेला पाणी एकदम चांगलं गरम करायचं आणि असं गॅसची फ्लेम फास्ट करून असं मिक्स करायचं आणि स्लो गॅस करून झाकण ठेवायचं. आणि आपल्याला आता आवडीनुसार तुम्ही साखर घाला आणि झाकण ठेवा आणि
7-8 मिनिटांनी झाकण काढून साखर अशी मेल्ट होते थोडीफार अशी आणि मिक्स करायची. तुम्ही बघू शकता रवा एकदम मऊसूत झालेला आहे. आणि आता मी ताजी वेलची कुटत आहे. म्हणजे वेलची पूड बनवलेली नव्हती तर म्हणून मी खलबत्त्याने अशी वेलची पूड कुटलेली आहे. तुम्ही बघू शकतात मस्त असा झालेला आहे हा रवा. आपला रेडी झालेला आहे रवा. आणि मी प्लेटमध्ये काढून घेते आणि वरून असं मी तुळशीचे पान ठेवलेलं आहे. तुम्ही बघू आता मी शाळेतून आली, ब्रेकफास्ट झाला. शाळेतून आल्यानंतर मला गरम झालेलं म्हणून मी कोकम सरबत घेतलं. आणि इतकं कडक ऊन आहे तर मला गरज होती कोकम सरबत. माझ्या नवऱ्याने आणलेलं तर ते मी घेतलेलं आहे. तर आता मी फ्रेश झाली आणि स्वच्छ अशी म्हणजे आता एवढं कडक ऊन असल्यामुळे मी आता सगळं फ्रेश होते आहे. तोंड धुतलं आहे व्यवस्थितपणे पुसून. आणि आता सुरुवात करूया दुपारच्या जेवणाची. आता चला सुरुवात करूया आपण. आता मी बाकीच्या गोष्टी मला हव्या आहेत. कढई मसूरच्या डाळीसाठी ते मी प्रत्येक गोष्ट मी धुवून घेते. कढई कोणत्याही गोष्टी मी पहिला स्वच्छ धुवून घेते आणि मग जेवणाला सुरुवात करते. आता मी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल घातल्यानंतर कढीपत्ता घाला. कढीपत्ता छानपैकी तडतडल्यानंतर मालवणी वाटप घातलेलं आहे. 1 चमचाभर बस होतं आणि छानपैकी ढवळ्या. त्याचबरोबर मालवणी मसाला घातला आहे. 2 छोटे चमचे म्हणजे अर्धा चमचा आणि 1 छोटा चमचा हळद. लाल मसाला घातलेला आहे 1 छोटा चमचा आणि त्याचबरोबर गरम मसाला घातलेला आहे आणि हिंग घातलेला आहे. आणि वाटपामध्ये हे सगळं मिश्रण छानपैकी मिसळून घ्या आणि गरजेनुसार थोडंसं पाणी घाला कारण का मसाला करपू नये म्हणून. तर तुम्ही बघू शकतात वाटपाला एकदम छानपैकी असा लालसर रंग आलेला आहे आणि मस्त अशी चकाकी आलेली आहे. आता आपण जी मसूर डाळ मगाशी शिजवत ठेवलेली कुकरमध्ये ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि आता तुम्ही बघू शकतात 2 शिट्ट्यांमध्ये मसूर डाळ चांगली शिजलेली आहे. आता ती आपल्याला वरून घालायची आहे मसूरची डाळ आणि चांगली मिक्स करून गरजेनुसार पाणी घालून चांगली ढवळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात अशी चांगली अशी ढवळून घ्या. आणि मी 1 छोटीशी हिरवी मिरची घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ. आणि बरं का ही मिरची तिखट नाही आहे. तर मी आमसूल घातलेले आहे. तुम्ही कोकम घाला पण हे आमसूल नक्की घाला कारण हे गावचे आमसूल आहेत आणि खरंच आमटीला खूप छानपैकी चव येते. किंवा कैरी घाला, आता मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. छानपैकी असं ढवळून घ्या आणि स्लो गॅसवर 5-6 मिनटं ठेवा आणि झाकण काढून वरून आपण अशी कोथिंबीर घाला. मुठभर अशी कोथिंबीर घाला. छानपैकी ढवळून घ्या आणि आपली तयार झाली मसूरची डाळची आमटी. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आमट्या तुम्ही बघू शकतात माझ्या चॅनलला. आता माझं जेवण रेडी झालेलं आहे आणि आता मी शाळेतून आल्यानंतर मी आणि माझी लेक आता जेवण घेणार आहे. आणि जेवणाच्या पूर्वी मी जेवण माझ्या बाप्पाला नैवेद्य देते आणि नंतर आम्ही घेतो. तर असं हे माझं हे रोजचं नैवेद्य देवाला मी दाखवते आणि नंतर आम्ही जेवतो. आणि तुम्ही तुमच्या प्रत्येक म्हणजे कोणत्याही गोष्टी जेवण बनवत असाल नाश्ता हे देवाला द्या आणि मग स्वतः खा. मी असं डाळ, सलाड आणि शिरा बनवलेला उरलेला तोही देवाला ठेवलेला आहे. आणि मसूरची डाळ आमटी आणि त्याबरोबर पाणी असं हे छानपैकी सात्विक अशी ही थाळी आहे आणि खूप छानपैकी झालेली आहे. संपूर्ण थाळी आवडल्यास ही दुपारची सात्विक अशी थाळी आहे. आणि या गरमीच्या दिवशी म्हणजे गरमीच्या या महिन्यात आपल्याला सात्विक अशी थाळी हवी असते. तर संपूर्ण अशी थाळी आहे. मसूरची डाळ आहे, भात आहे, शिरा आहे आणि सलाड आहे आणि पाणी. असं हे सात्विक अशी थाळी आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास
तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ब्लेस यू. थँक्यू. गॉड ब्लेस यू.